बेहदची परम महाशांती। मागील व्हिडिओमध्ये आपण लाईफ इन मल्टिवर्स, मल्टिवर्समधील जीवन या पुस्तकाची प्रस्तावना आणि बेहदच्या बापूजींचा परिचय पाहिला, तसेच या पुस्तकामधील अध्यायांची माहिती घेतली। आता आपण या व्हिडिओमध्ये पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया। अध्याय एक, मृत्यूपश्चात जीवन। मृत्यूनंतरच्या दुनियेचे अस्तित्व हे परम सत्य आहे। दुनियेतील सर्व धर्म आणि संप्रदाय सुद्धा आता हे मान्य करायला लागले आहेत की मृत्यूनंतर सुद्धा जीवन असते। विज्ञानाचा दृष्टिकोन सुद्धा वेळोवेळी बदलत असतो, ते पण आता बोधावस्थेचे म्हणजे कॉन्शियसनेसचे अस्तित्व मानायला लागले आहेत। येणाऱ्या पुढील काळामध्ये बहुतेक विज्ञान आत्म्याला पण ओळखू शकेल, परंतु अनादि काळापासूनच आपल्या सनातन धर्मामध्ये आत्म्याच्या अस्तित्वाची माहिती सांगितलेली आहे। धर्मशास्त्रांमध्ये सांगितले आहे की ज्याने मृत्यूला जाणून घेतले त्याला मृत्यूची कधीही भीती वाटत नाही। मृत्यूलोकामध्ये ज्याने जन्म घेतला आहे त्याला मरण अटळ आहे। सर्वांना हे सत्य ज्ञात असून सुद्धा मनुष्याला मृत्यूचे भय वाटते। मृत्यूचे भय का आहे? मनुष्याचा मृत्यू पहिल्यांदा तर होत नाहीये, अनेकदा झाला आहे। आपल्याला अतिबारकाईने समजले पाहिजे की अनंत अनंत वेळा मनुष्याचा जन्म झालेला आहे आणि अनंत अनंत वेळा शरीराचा मृत्यू झालेला आहे। परंतु याचे ज्ञान सुद्धा दिलेले आहे की मृत्यू हा शरीराचा होतो, शरीर चालवणाऱ्या आत्म्याचा नाही। आत्मा तर अजर, अमर, अविनाशी आहे। मनुष्य हा आपली देहरूपी काया बदलत असतो। मनुष्य हा 198 करोड म्हणजेच ब्रह्माच्या दुसऱ्या पर्यर्धाच्या वर्षांपासून जन्म मरणाच्या चक्रामध्ये फसलेला आहे। अनंत अनंत वेळा जन्म झाले, अनंत अनंत वेळा मृत्यू झाले, अनंत अनंत वेळा स्वर्गामध्ये गेला आणि अनंत अनंत वेळा नरकामध्ये गेला। मनुष्याचा वर्तमान जन्म, पूर्वजन्म आणि येणारा जन्म हा त्याच्या कर्मानुसार होत असतो। म्हणून आपल्या शास्त्रांमध्ये श्रेष्ठ कर्म करण्यासाठी आणि मनाला पवित्र करण्यावर भर दिलेला आहे। उत्तम आणि श्रेष्ठ कर्म केल्यामुळे परलोकाची प्राप्ती होत असते, याचा आपल्या शास्त्रांमध्ये उल्लेख आहे। या ब्रह्मांडाचे अस्तित्व अनादि काळापासून आहे आणि ब्रह्मांडाच्या पूर्व काळापासूनच आत्म्याचे सृजन झालेले आहे। तेव्हापासून ते आत्तापर्यंत आत्मा जन्ममरणाच्या चक्रामध्ये आलेला आहे। आत्म्याने कित्येक जन्म घेतलेले आहेत आणि कित्येक योनीमध्ये जन्म घेतलेला आहे। प्रत्येक आत्म्याचा जन्म हा त्याच्या कर्मानुसार होत असतो। आत्मा आपले कर्मबंधन संपवून आपली यात्रा वरील उच्च आयामांमध्ये अर्थात अमरलोकामध्ये जाऊ शकतो। जोपर्यंत ब्रह्मांडाचे अस्तित्व राहते तोपर्यंत आत्म्याचे अस्तित्व राहते। आत्म्याचे अस्तित्व ब्रह्मांडाच्या विसर्जनापर्यंतच राहते। जोपर्यंत आत्मा अज्ञानी असतो तोपर्यंत तो आपली सद्गती किंवा जीवनमुक्ती प्राप्त करू शकत नाही। अज्ञानाच्या अधीन असलेला आत्मा आपल्या अध्यात्माची यात्रा वरच्या आयामांमध्ये करू शकत नाही। मृत्यूनंतरचे जीवन एक वास्तविक सत्य आहे आणि त्याच्यानंतरचे जीवन पण परम सत्य आहे। आत्मा हा आत्मज्ञानाशिवाय मोक्ष प्राप्त करू शकत नाही आणि जर त्याला ब्रह्मज्ञान मिळाले तर तो जीवनमुक्ती प्राप्त करू शकतो किंवा परमगती प्राप्त करून आपल्या अंतिम लक्ष्यापर्यंत पोहोचू शकतो। आत्म्याची यात्रा अनंत आहे। मृत्यूलोकामध्ये जन्म मरणाचे चक्र निरंतर चालत आलेले आहे। आत्म्याने अनंत अनंत वेळा या धरतीवर जन्म घेतलेला आहे। काही आत्मे मृत्यूनंतर गॅलेक्सी किंवा युनिव्हर्समध्ये भटकत असतात, परंतु ते आपल्या रचनाकारापर्यंत पोहोचू शकत नाहीत। मायेचे बंधन न तुटल्यामुळे आत्मा भटकत असतो। जोपर्यंत आत्म्यावर त्याच्या रचनाकाराची कृपा होत नाही तोपर्यंत आत्म्याची यात्रा चालू राहते। पृथ्वीवर अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकल्पप्रलय होत असतात। महाकल्पप्रलयामध्ये ब्रह्मांडाचे विसर्जन होताच आत्म्याचे अस्तित्व संपुष्टात येते। आत्म्याचे ज्याच्यापासून सृजन झालेले आहे अर्थात त्याच्या रचनाकारामध्ये तो आत्मा सामावला जातो। जेव्हा आत्मा बेहदच्या आधी, मध्य आणि अंताचे ज्ञान प्राप्त करतो तेव्हा तो आपली यात्रा उच्च आयामांपर्यंत करू शकतो। आत्मा खूप रूप बदलत असतो। आत्मा ज्या ब्रह्मांडामध्ये जातो त्यानुसार शरीर धारण करतो। आत्म्याच्या जीवन मृत्यूचे चक्र कधीही नष्ट होत नाही।
जर आत्मा अमरलोकामध्ये गेला तर तो आत्मा मृत्यूलोकाच्या बंधनापासून सुटू शकतो. आता अमरलोक काय आहे? काय अमरलोक धरतीच्या वरील आयामांमध्ये आहे? अमरलोक हा धरतीवरील तिसरा आयाम स्वर्गलोक येथे आहे काय? आपल्या शास्त्रांमध्ये लिहिले आहे की ब्रह्मांडाचे आयुष्य पूर्ण झाल्यानंतर भूलोक, भूवरलोक आणि स्वर्गलोक नष्ट होतात. बापूजींनी सांगितले आहे की आपले समस्त मल्टिवर्सस मृत्यूलोक आहे. आत्मा मृत्यूनंतर एका धरतीवरून दुसरी धरती, एका गॅलेक्सीवरून दुसरी गॅलेक्सी, एका युनिव्हर्सवरून दुसरे युनिव्हर्स असे भटकत असतो. ही दुनिया बेहद विशाल आहे. बेहदच्या विश्वामध्ये असे अनंतानंत मल्टिवर्सेस आहेत ज्यामध्ये ही जीवन व्यापलेले आहे. परंतु जसे ब्रह्मांड आहे त्याप्रमाणे आत्म्याचे शरीर असते. आत्मा अनेक वेळा शरीर बदलत असतो आणि वेगवेगळे शरीर धारण करत असतो. 84 लाख योनींच्या चक्रामध्ये पण जातो, ज्याचा शरीर रूपी वेश बदलत असतो, परंतु आत्मा तोच राहतो. कित्येक वेळा आत्मा इंद्रपद पण प्राप्त करतो. कित्येक वेळा तो ब्रह्मासुद्धा बनतो. अनंत पदे प्राप्त करून प्रत्येक वेळी आपल्या कर्माचा हिशोब पूर्ण करत असतो. आता जर मृत्यूनंतरचे जीवन समजून घ्यायचे असेल तर आपल्याला आत्म्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आपला आत्म्याच्या अस्तित्वावर संपूर्ण विश्वास असायला पाहिजे. वेदशास्त्र आणि पुराणांवर विश्वास असला पाहिजे. तेव्हा आत्मा आपल्या मृत्यूनंतरच्या जीवनात सुधारणा करू शकतो. आत्मा या मृत्यूलोकात राहून आत्मज्ञान प्राप्त करून आत्मस्वरूपाच्या अवस्थेला धारण करून आणि आपल्या कर्मचक्राला संपवून वरच्या बेहच्या विश्वात जाण्याचा पुरुषार्थ करू शकतो. जर मनुष्य हा देह आणि देहसंबंध्यांच्या जाळ्यात फसला तर तो आपल्या कर्मचक्राच्या जाळ्यातून कधीही मुक्त होऊ शकणार नाही आणि नाईलाजाने त्याला जीवन मृत्यूच्या चक्रात यावे लागेल. मृत्यूनंतरचे जीवन अद्भुत आणि अलौकिक होऊ शकते, कारण वरची दुनिया धरतीच्या दुनियेपेक्षा कित्येक पट छान आणि सुखमय आहे. माया पूर्ण ब्रह्मांडात व्याप्त आहे. जसजसे वरच्या लोकांमध्ये आत्मा जात असतो तसे सुखाची मात्रा वाढत जाते. ब्रह्मापुरीमध्ये सुखाची मात्रा स्वर्गापेक्षा अनंतपट आहे. या धरतीवर दुःख आणि नरकासमान जीवन आहे. परंतु जर आत्म्याला स्वर्गलोकापेक्षा वरच्या आयामांचे ज्ञान मिळाले तर तो जनलोक तपलोकमधून दुसऱ्या ब्रह्मांडापर्यंत जाऊ शकतो आणि शेवटी तो आपल्या रचनाकारामध्ये विलीन होऊन जातो. आत्म्याचे खरे सुख हे मृत्यूलोकामध्ये नाही, परंतु वरील लोकांमध्ये आहे, जेथे परमसुख, परमशांती आणि परमानंदाची प्राप्ती आहे. जर मनुष्याला या जीवनामध्ये राहून मृत्यूनंतरच्या जीवनाचे ज्ञान मिळाले तर तो बेहदच्या सुखाची अनुभूती या जीवनामध्ये राहून देखील करू शकतो. जर आत्म्याने एकदा तरी अनंत परमसुखाची प्राप्ती केली तर त्यानंतर त्याला मृत्यूलोकाची सर्व सुखे देखील नीरस वाटतील. आत्म्याचे मूळ स्वरूपच परमशांती आहे, जे त्याला जीवनामध्ये परमज्ञान प्राप्त करून आणि आपला वेळ हा निरंतर पुरुषार्थामध्ये लावून आपले सर्व कर्मबंधन संपूनच मिळते. बापूजींद्वारे दिव्यदृष्टीने जे ज्ञान प्राप्त झालेले आहे त्यानुसार येणाऱ्या पुढील काळामध्ये मृत्यूनंतरचे जीवन अर्थात लाईफ आफ्टर डेथ या विषयावर सुद्धा एक नवीन पुस्तक लवकरच प्रकाशित होणार आहे. बेहदची परम महाशांती. बेहद की परम शांती सोचो बोलो परम शांती. Join us daily for live meditation 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today. Behad ki param shanti so.